अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचा मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. शरद पवारांवरती केलेल्या टीकेवरती बोलताना अगोदर आपल्या घरातील औरंगजेब शोध असा खोचक टोला अतुल रावराणेंनी निलेश राणेंना लगावलाय. हा कुठे बसला होता आणि त्याची जागा काय हे कालच्या भाजपने काल दाखवून दिली. मुख्यमंत्र्यांनी जे भाषण केलं त्या भाषणामध्ये पालकमंत्र्यांचा 3 ते 4 वेळा अतिशय चांगलं काम केल्याचा उल्लेख केला. परंतु स्वयंघोषित पत्रकार परिषद रोज घेणारा हा टिल्ल्या हा एका कोपऱ्यात होता आणि दुसऱ्या कोपऱ्यात आता ज्यांनी हे जे औरंगजेबाबद्दल जे काही आदरणीय पवार साहेबांबद्दल उद्गार काढले तो एका कोपऱ्यात होता. तर त्यांनी पहिले आपल्या स्वतःच्या घरात खरा औरंगजेब कोण आहे हा त्याने पहिले शोध घ्यावा आणि मग पुढच्या गोष्टी त्याने बोलल्या पाहिजे. आदरणीय पवार साहेबांच्या पाया पडायला ही पूर्ण राणे परिवार तिथे जातो आणि त्यांच्यावरतीच ते शेलक्या भाषेत बोलतात. आजपर्यंत उद्धव साहेबांनी त्यांच्यासाठी जे काही करायचं ते केलं. मुख्यमंत्री झाल्यानंतर कोणतंही राजकीय भेदभाव न ठेवता त्यांच्या मेडिकल कॉलेजसाठी त्यांनी फोन केल्यावर या शहराच्या आरोग्यासाठी एक मेडिकल कॉलेज खाजगी का होईना होतं आहे म्हणून कुठलाही मागचा पुढचा विचार न करता फाईलवर सही करून लगेच मान्यता दिली. पण तेच हा राणे परिवार हा नेहमीच कृतज्ञ राहिलेला आहे. ह्या जिल्ह्याशी त्यांना काही देणं घेणं नाही. फक्त स्वतःचा स्वार्थ आणि स्वतःच्या फायद्यासाठी जे काही करता येईल. आज भाजपचा मिंदेपणा, भाजपची भाटगिरी जे करायचे ती सगळी करूनसुद्धा भाजपने त्यांची जागा काय आहे ही त्या कालच्या सभेमध्ये दाखवून दिली. मुख्यमंत्री महोदयांनी पण त्यांची जागा काय आहे या राणे परिवाराची ही व्यवस्थित दाखवली. आता तरी त्यांनी स्वतःचं काय राहिलं या जिल्ह्यामध्ये हे त्यांनी समजलं पाहिजे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.